भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री व ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्यातील संवादाची बैठक विसंवादाने संपून उपस्थितांसमोर घडलेले नाट्य संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरलाय. दसरा मेळाव्याच्या मुद्द्यावरून ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे व भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्यात चर्चा होऊनही या वादावर पडदा पडला जाईल असे वाटत असतानाच गुरुवारी रात्री या दोघांची गडावर भेट होऊनही कुठली चर्चा न झाल्यामुळे दसरा मेळाव्याचा हा वाद विकोपाला जाईल की काय असं मानलं जात. गडावरील सभागृहात या दोघांची झालेली अवघ्या 5 मिनिटांची भेट बघताच काही मुंडे समर्थकांनी मुंड्यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या, मात्र मुंडेंनी त्या लगेचच बंद करायला सांगत गडावरून काढता पाय घेणे पसंत केले. या दोघांची भेट गडावरील नामदेव शास्त्रींच्या निवासस्थानी होणे अपेक्षित असतानाच नामदेव शास्त्री हे गडावरील सभागृहात अगोदरच येऊन बसले असल्याने तेथे उपस्थित शेकडो समर्थकांसमोर कुठली चर्चा झाली नाही. पंकजा मुंडे या गडावर आल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी घोषणा द्यायला सुरुवात केल्या. मुंडेंनी त्या रोखत भगवान बाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्या नामदेव शास्त्री यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानाकडे निघाल्या होत्या. मात्र तत्पूर्वीच नामदेव शास्त्री हे निवासस्थानात न थांबता ते सभागृहात येऊन बसले आहे असे कळताच त्या थेट सभागृहाकडे वळल्या. पंकजा मुंडेंनी त्यांचे दर्शन घेतल्यानंतर त्यांना चहा देण्यात आला. आपण यानंतर गोळेगाव येथील कार्यक्रमात जाणार आहोत, त्या कार्यक्रमासही आपल्याला उशीर होणार असल्याचं म्हणताच नामदेव शास्त्री यांनी सभागृहात पुढील बाजूस बसलेल्या लोकांना उठवत त्यांना जाऊ द्या, त्यांना उशीर झाला असल्याचं सांगत भेट संपवली. अचानकपणे कुठलाही संवाद न होता बैठक अवघ्या 5 मिनिटात संपल्याने मुंडे सह तिथे जमलेले सर्वजण आवाज झाले. मुंडे निघताच पुन्हा त्यांच्या समर्थकांनी घोषणा देण्यास सुरुवात केल्या. मुंडेंनी त्या थांबवत गडावरून काढता पाय घेतला. काही काळाच्या आतच ही भेट संपल्याने मुंडे समर्थकांमध्ये सध्या तरी मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. दरम्यान एकादशीच्या दिवशी पंढरपूरला गेलेले नामदेव शास्त्री गडावर येणार की नाही अशी शंका उपस्थित केली जात होती, मात्र ती फोल ठरत ते परवाच रात्री गडावर दाखल झाले. ज्या ठिकाणी राजकीय दसरा मेळावा घेतला जात होता त्या ठिकाणी सध्या बगीचा तयार करण्याचे काम सुरू आहे असं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, महानगराची लाईफलाईन, जीवन न्यूज, अहमदनगर.